मंडळी, विनोदाची बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार करत बाकी म्हणून हास्याचा भरपूर साठा घेऊन आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची मंडळी. शत्रूपेक्षाही वाईट वागणाऱ्या माणसांनाच आपण मित्र म्हणतो हो, याचीच प्रचिती द्यायला आज तुमच्या समोर येत आहेत फिल्टरवाड्याचा बच्चन गौरव मोरे, पुण्याची विनम्र अभिनेत्री प्रियदर्शनी, कल्याणची चुलबुली शिवाली परब, निरागस विनोदवीर पृथ्वीक प्रताप आणि भांडुपचा शशी कपूर निखिल बने. ए गौऱ्या बने, थांबताय ना? नाही रे बीपी, थांबणार असं नको करू यार. सकाळी ऑपरेशन आहे माझं, प्लीज यार तुम्ही दोघं असाल ना तर मदत होईल. ऑलरेडी मला थकवा आलाय रे. आई बाबा का गेले घरी तुम्ही दोघं आहात म्हणून? थांबा ना यार, टॉयलेट लांब आहे, मदत होईल. पीपी हे बघ, मी नाही थांबू शकत, मला रात्री अभ्यास आहे. गौऱ्या तुला काय? रात्री मला अभ्यास आहे. ए नाही, गृहपाठ करायचा आहे मला. गृहपाठ? मार्च आणि ऑक्टोबर शिवाय पुस्तकांना हात लावत नाही तू. पास होत नाहीस म्हणून युनिव्हर्सिटी पोर्शन बदलत नाहीये. मला तुझ्याकडून ना अपेक्षाच नाहीत बने. तू थांब, तू माझा मित्र आहे, तू थांब. अरे पृथ्वी, मी थांबलो असतो पण काय ना, घरी आईला जरा मदत करायचे कामात. पाहुणे येणार उद्या, मला जाऊ. तुला चांगला ओळखतो मी. अरे आईला मदत करायची आहे, आई कॉलिंगचे रील बनवतो फक्त. सांगतोय आईला मदत करायची. मी काय बोलतोय? काय तू थांबणार आहेस की नाही एवढं सांग. ऐक ना पीपी. नाही नाही मला काय ऐकायचं नाही. मी तुझ्या पाया पडतो. ऐक ना गौऱ्या, सकाळी तू 7 वाजता ऑपरेशन आहे ना, आम्हाला टेन्शन आले. आम्हाला बसायचं आहे ना, बसू दे ना यार. अरे काय नीच मित्र आहात रे, बसायचंय बसायचंय बोलून तुम्ही बार मध्ये बसणार? तिथे जाणार, चार पेग मारणार आणि मग कुठल्या तरी पोरीला मेसेज करणार, जेवलीस का, जेवण झालं का, नाईस डीपी असे मेसेज करणार. बघा साहेब, मॅम कोण बोलतय? सर ए छाण्या, त्यांना नको सांगू, रात्री 8 नंतर त्यांनाच मेसेज करतो, हाय माल. मग मेसेज केलाय त्यांना, हाय माल. अरे चुकून झालं होतं बाबा, बोललो ना चुकून झालं म्हणून. ऐक ना गौऱ्या, तू थांबणार आहेस का नाही मला सांग. माझ्या ऑपरेशनचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, प्लीज थांबा. जातो ना यार, सकाळी भेटतो तुला, मस्तपैकी बसतो आणि मग येतो. नाही असेल तर मला मदत होईल. एक्सक्यूज मी, हे हॉस्पिटल आहे की तुमच्या हॉस्टेलची रूम आहे? सॉरी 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 सॉरी. काय चाललंय? काय नाही, आमचा मित्र आजारी ना म्हणून आलो होतो. उठा तिथून, पेशंट येणार आहे. मॅडम मेरे दोस्त का ध्यान रखना, अकेला है, जवान है मुंडा, ध्यान रखना. तुम्ही सरळ इथनं बाहेर जा, जीना उतरा आणि गेटच्या बाहेर जाऊन हे फालतू डायलॉग मारा. तिथे कुत्रे असतील, उससे क्या होगा, ते तुम्हाला योग्य त्या ठिकाणी योग्य ते दाद देतील. मा कसम आखडू है. नाही मॅडम, अरे थांबू शकत नाही, काय करणार. चंकी पांडे आणि गोविंदा, काय जनरल वॉर्ड ते मॅटर्निटी वॉर्ड प्रवास करताय? थांबा थांबा, तुम्हाला चालता येणार नाही ना, एक मिनिट. हा ओ माय गॉड. ए बने ए, अरे मला ऑपरेशन आहे रे माझं सकाळी. तुम्हालाही चालता येत नसेल ना? माझ्या पायाला नाही, हाताला लागलाय. ओ सॉरी, मग मी तुमचा हात खांद्यावर घेतो. या धीरे धीरे पैर रखना. या नील कमल आओ बसा. तुम्ही आज रात्री इथेच थांबा. या डॉक्टर उद्या सकाळी येतील आणि तुमचे रिपोर्ट्स पण उद्या सकाळी येतील. ओके. आणि तुम्ही पाय प्लीज खाली ठेवू नका, नाहीतर त्रास होईल. ओके चालेल. पाय बाय मॅडम. वरती पाय कसा वरती ठेवणार? पर्स पाय पाय वर ठेवायचं का तुम्हाला? हो ना. एक मिनिट थांबा, काय रे बने, हे घ्या इथे. हा काय बने? गुड बने. अरे माझ्या डोक्याखालची उशी रे ती. अरे जिनके जिंदगी मने खुशी उनको क्यों चाहिए उशी. गप्पा कर मिनट. यस यस. हाँ ए अरे नालायक रे तुम्ही. असू द्या, अरे माझी उशी आहे ती. अच्छा हा एक्सक्यूज मी,
कसा झाला ऍक्सिडेंट? कुठल्या गाडीने ठोकलं का तुम्हाला? नाही, ऍक्च्युली आम्ही दोघी स्कूटीवरनं स्किट झालो. हो बघ बने, इथे आपल्याला नीट स्किट करता येत नाही, हल्ली स्कूटी पण स्किट करायला लागली. तुमचा सेन्स ऑफ ह्युमर. हसू नको भिकाऱ्या, लाज काढली माझी. ही लायकी आहे तुझी, जोक करतोय. निक निक, तुम्हाला टेन्शन आलं होतं ना, जा निघा. ऐका ना, मी काय म्हणतो म्हणजे स्कूटी कशी स्किड झाली तुमची? ऍक्च्युली रस्त्यावर ना बारीक खडी होती. हो खडी बघितलं का? हे नाही सुधारणार, हे रस्त्याचे प्रॉब्लेम नेहमीच आहेत. नेहमी खडी पडते, रेती पडते. आधी रेती पडते, मग सुंदर मुली पडतात. मग आपली अशी वाट लागते ना गौऱ्या. आपण हे शहर, मला एक कळत नाही, भले सिव्हिलियन्स कसं जगायचं देशामध्ये? There is a lots of problem of India in citizen. नाही तर काय? अरे आम्ही टॅक्स पेअर सोडा टॅक्स भरतो, ह्यांना साधा रस्ता नाही बांधता येत यार. ए नाग्या ए, चाळीतल्या लोकांचे पेपर रद्दी म्हणून विकणारा तू टॅक्स भरतो? टॅक्स भरतो, टॅक्स भरण्यासाठी आधी कमवावं लागतं, कळलं काय? आणि तू ए इंडिया ऑफ सिटीजन, तुझ्या बापाने घेतलं तसं वाक्य. सिटीजन आणि टार्झन यातला फरक माहित नाही तुला? अरे आपण चार जण म्हणजे सिटीजन, आ म्हणजे टार्झन, एवढं सोपं आहे. यांच्या विनोदाला ना टार्झन सारखं जंगलात सोडून यायला. ती मला बोलते हसू नको तू. अरे हीच तुझी लायकी आहे, मगाशी तुला थांबायचं नव्हतं ना. एक्सक्यूज मी, जायचं होतं. निघ आता. एक्सक्यूज मी, तुम्ही प्लीज त्यांच्यावर चिडचिड नका हा करू. ते खूप काळजीने आम्हाला विचारतायत. मॅडम मला व्यवस्थित माहिती त्यांना कोणाची आणि कशी काळजी आहे. मगाशी त्यांना थांबायचं नव्हतं. ए निघा. चिल, एक विचारू? हा प्लीज विचारा ना. काय झालं काय तुम्हाला? मला न्यूमोथोराक्स झालाय. आपली चेस्ट वॉल जी असते ती आणि लंग्स याच्यामध्ये ज्या माउंस पेशी असतात ना, त्याला जेव्हा जखम होते. तर त्याला इजा झाली, जखम झाली की त्याच्यामध्ये एक एअर बबल क्रिएट होतो. बापरे, एअर बबल. दोन दिवस ऍडमिट आहे मी, एवढी काळजी नाही वाटली तेव्हा तुम्हाला. अरे सनकन मारीन मध्ये बोलला. प्लीज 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 रिलॅक्स प्लीज. आय एम सॉरी. तर तो एअर बबल जो आहे ते डॉक्टर आहेत ना ते ऑपरेट करणार, कट करणार. ओ माय गॉड, ओ नो नो प्लीज. फायर किती करतो रे, किती करतो. थांब ना गौऱ्या, बोलू दे ना मला. कट करणार तो एअर बबल डॉक्टर काढणार आणि मग परत स्टिचेस करणार, दॅट्स इट. इतकं सोपं ऑपरेशन आहे, छोटंसं ऑपरेशन. नाही सोपं नाही, सोपं आहे. आणि तुम्ही दोघं आत्ताच्या आत्ता निघायचं, या दोघी आहेत, मला रात्रभर कंपनी आहे. निघा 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 निघा. असं करशील? नाही मी असंच करणार आहे. ही सॉरी मी नाव विसरलो. सांगितलंच नाही तर विसराल कसे? म्हणून तुझ्या बरगड्यामध्ये हवा जाते. इट्स ओके, इट्स ओके. प्लीज एक्सक्यूज मी, व्हॉट इज युअर गुड नेम? प्रियदर्शिनी. पहिल्यांदाच ऐकतो हे नाव मी, प्रियदर्शिनी. तुमचं नाव काय? शिवाली परब. लाका पिरिम गावलं. कळली ना? दोघही निघा, दोघही निघा. अरे तुम्हाला उशीर होत होता ना, टेन्शन रिलीफ करायचं होतं ना, निघा. या दोघी आहेत मी, शिवा प्रिया, चालेल ना असं म्हटलं? त्या मला मदत करतील काही लागलं. शांत राहा. बाय द वे मी पृथ्वी प्रताप पीपी. हाय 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 हाय. अरे उपाशांनो काय जा ना. थांब ना, डॉक्टर येऊ दे ना, कुणीतरी सांगेल ना आपल्याला की जा म्हणून, तेव्हा मी जातो. थांबतो आम्ही ना. पाय पाय ठणकायला लागला माझा, पुन्हा एकदा ठणकायला लागला. आपण नर्सला बोलवूया का? नाही नाही नाही, कशाला. तुमचं पाय दुखतोय वर ठेवायला सांगितलं त्यांनी. हो ना, काय करता येईल बने बघ ना. अरे माझी चादर आहे रे, थोडासा पाय वर घ्या आरामात. बने आरामात, बने त्रास होईल त्यांना. अख्ख्या बेडचे पैसे मी दिलेत रे. तू शांत बसला 2 मिनिटं. बने सॉरी सॉरी. हा हा ओके, हा ओके ओके. आता या या या, नालाय करे तुम्ही दोघं. बरं वाटतं, माझ्यासाठी थांबायला तयार नव्हता. माझी उशी, माझी चादर सगळी त्या पोरींना देते. आय एम सो सॉरी पीपी, इफ यू वॉन्ट. नाही नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही दोघं इथून निघा, मला दोघं इथे नकोय. तुम्ही थांबा पीपी. नाही नाही मला काय नाही पाहिजे, निघा. मला गोळ्या घ्यायच्यात, मला झोपायचंय. तुम्ही निघा. वेळ फक्त पडते मी फक्त. पण आपण कसं, मी काम करते, तू इथे झोप, मी खाली. नको प्रिया, अंग दुखतंय, मी खाली बसते, तू
पड इथे. नाही नाही तुला पाय वर ठेवायला सांगितलं ना, माझं डोकंच फक्त दुखतंय, मी पडते खाली. तुम्ही दोघी वर झोपा, आपण काम करू. पिपी इकडे काय इकडे कपडा तू खाली झोपना. प्रियाजी प्लीज, आय एम आय एम सॉरी. येस प्रियाजी प्लीज या ना. प्रिया तू पडून घे बरं, पडून घे. एक एक फाईव्ह मिनिट्स जस्ट. अरे सकाळी पाच वाजेपर्यंत झोपत हरकत नाही, बिंदास. नो फाईव्ह मिनिट्स. पृथ्वी हळू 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 लाळ्या काळ्या. मी थांब ना पिपी, मला गोळ्या खायच्यात. मला गोळ्यांसोबत चहा पाहिजे. चहा घेऊन माझ्यासोबत घ्या ना मग. मला चहा सोबत खायच्यात गोळ्या. निघ पृथ्वी, चहा घेऊन. काही ज्यूस वगैरे हवंय का? हो ऍक्च्युली खूप भूक लागली यार, आपण काहीच खाल्लं नाहीये. ज्यूस ज्यूस मिळेल का? हा मिळेल ना. तुम्हाला कुठला पाहिजे? वॉटरमेलन प्लीज. मँगो ज्यूस. आताच गेलो लगेच आलो. शून्य म्हणतात घेऊन येतो. घुबडांनो ए घुबडांनो, मी चहा मागितला तर आणला नाही, ते ज्यूस आणायला गेले. ए घुबडांनो ऐका ना प्लीज, तुम्ही खूप चिडचिड करताय प्लीज. खूप काळजी घेतात तुमचे मित्र. हा ऍक्च्युली मी पण काळजीपोटी चिडचिड करतो. म्हणजे ट्रीटमेंटचा भाग आहे त्यांच्या. व्हॉट ट्रीटमेंट? चार वेळा व्यसनमुक्ती केंद्रात जाऊन आले दोघही. नाही नाही अजिबात असं वाटत नाही ऍक्च्युली. नाही वाटत ना? नाही ऍब्सोल्युटली नॉट. आता प्रयत्न करतोय आम्ही बाहेर काढण्याचा. माय गॉड, तुला माहिती दोन पद्धतीची माणसं असतात. एक ज्यांना हिडीस फिडीस वागणूक दिली ना की ते दारूच्या आहारी जातात. आणि दुसरे ज्यांच्याशी प्रेमाने बोललं प्रेमाने वागलं की त्यांना आनंद होतो आणि मग ते दारूच्या आहारी जातात. हे दुसऱ्या कॅटेगरीतले. ओ माय गॉड, तुम्ही प्रेमाने वागताय प्रेमाने बोलताय आनंद झाला, आता उद्या तुम्ही भेटणार नाही, मग इमोशनल होणार, दारू पिणार, पुन्हा व्यसनाधीन होणार. म्हणून त्यांच्याशी मला हिडीस फिडीस करून बोलावं लागतं. मला नाही आवडत पण बोलतो मी. Oh, I'm so sorry. I'm so sorry. एक मदत कराल? Yes, yes, of course. प्लीज त्यांच्याशी हिडीस फिडीस करून बोलाल? नाही, हे नाही जमणार. आम्ही जस्ट भेटलोय त्यांना, असं नाही. आय नो, आय एम सॉरी. मी पण काय त्यांच्या ट्रीटमेंटसाठी सगळ्यांना मदत मागतोय. मी त्यांचा मित्र आहे, मीच फक्त मदत करायला हवी, नाही का? ठीक आहे, तुम्ही नका. ना ना ना, असं काय नाहीये. बोलाल? हो. हा नक्की बोलाल. ते आले की त्यांच्याशी ना अशी हाडतूड करूनच त्यांना ट्रीटमेंट द्या. आम्ही ट्राय करतो. हा बरे बरे झाले पाहिजे. ज्यूस तुमचा वॉटरमेलन. वॉटरमेलन सॉरी घ्याय ना. थँक्स. दिलास ज्यूस, नाव गेट लॉस्ट. काय इथून निघा छपरी लोक, निघा. हे काय झालं अचानक आता? ऊट इकडून तिकडे जा तिकडे, चल तिकडे. प्रियाजी तुम्ही असं का बोलताय? काय फिल्टर पाडायचं बच्चन समजतो स्वतःला? निघ चल, ए तू तिकडे जा चल. हा ज्यूस ज्यूस दिला तर काय आम्ही पटू लगेच तुम्हाला, असं वाटलं? थोबड बघितली का तुमची? नॉनसेन्स, आउट. अचानक काय झालं? पण चांगलं बोलत होतात ना आता तुम्ही. करेक्ट चाललंय ना? एकदम करेक्ट. पिपी तू काय सांगितलं त्यांना? काय सांगणार? अरे कळत नाहीये. निघा इथून. त्याच्याशी काय बोलता? नाही तोंड बघू नका, निघा. हात ज्यूस तोंडावर फेकीन जा, नाहीतर काय तोंडावर ना बेवडे वाटताय. बेवडे अट्टल बेवडे. निघा इकडून. तू सांगितलंयस आता बार मध्ये ना बसत, रिक्षात बसून तुला फोन करतो. निघा चप्पल फेकू आता. हा ठीक आहे, येतो येतो. थँक्यू. गेला तू पिपी आता. थँक्यू थँक्यू प्रिया, थँक्यू शिवाली. बघितलं काय म्हणाला? आता बार मध्ये नाही बसत, रिक्षात बसतो. रात्रभर रिक्षात झोपेल पण बार मध्ये नाही जाणार. थँक्यू. नो नो थँक्यू आम्हाला सांगितल्याबद्दल. तू प्लीज आराम कर. पडायचं आहे ना, तुम्ही इथे पडा. मी तुम्ही एक केलं तर चालेल का? तुम्ही इथे पडा, मी पण इथेच पडतो. पण तुम्ही तिथे पाय करा, मी इथे पाय करतो. या शुअर शुअर मॅनेज करूया. ओके ओके. या प्लीज प्लीज. उशी आहे ना तुम्हाला? तुम्ही झोपा तुम्ही झोपा. इट्स फाईन. या मी बसते. येस येस. ए पिपी, तुझ्या गर्लफ्रेंडला तुला बघायचं आहे, तू कसं आहेस ते. ए गौऱ्या बस. थँक्यू. चल आलो. ए गौऱ्या चल. मजा आली. सई गोड परफॉर्मन्स होता. तुमचा परफॉर्मन्स बघून असं रिअलाइज झालं की छपरी वागून खूप वर्ष झालेत आणि त्या निमित्ताने कॉलेज डेज मध्ये परत गेले मी आणि छपरीगिरी थोडीशी करावीशी वाटली. छान होता, खूप बबली आणि नॅचरल होतं सगळं. मस्त तिघांची कॅरेक्टर्स मस्त होती. तुम्ही दोघी पण गोड दिसते आणि गोड परफॉर्म केलं मस्त. Thank you.
मंडळी, आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक मानसिक समस्या सतत भेडसावत असतात. आज याच समस्यांवर चर्चा घडवण्यासाठी तुमच्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर. नमस्कार नमस्कार नमस्कार. प्रेक्षक, आरोग्य वार्ता या आमच्या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मी रसिका मनपूर्वक स्वागत करते. प्रेक्षक, तुम्हाला माहितीच आहे की दर आठवड्याला आमच्या या कार्यक्रमात आरोग्य क्षेत्रातले वेगवेगळे मान्यवर येतात आणि आरोग्य विषयक प्रश्नांना उत्तरं देतात, हो की नाही सर? तसंच आज आपल्या या कार्यक्रमात आलेले आहेत मानसिक आरोग्याबद्दल चर्चा करायला सर तज्ञ डॉक्टर असे अभिनिवेश दधीच सर. नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार नमस्कार. तर डॉक्टर दधीच सर यांनी मुंबई युनिव्हर्सिटीतून सायकोलॉजी या विषयामध्ये डॉक्टरेट मिळवलेली आहे आणि त्यानंतर ते गेलेले आहेत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये. तिथे त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे मानसिक आरोग्य संतुलन आणि विकास या विषयामध्ये. सर सर, आमच्या या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत आणि आपण लगेचच स्वागत करणार आहोत आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित असलेल्या आपल्या प्रेक्षकांचं सुद्धा. स्वागत जोरदार. तर आपण अजिबात वेळ वाया न घालवता लगेचच आपल्या प्रश्न उत्तरांना सुरुवात करूयात. येस येस, नक्कीच नक्कीच. पण त्याआधी मला इथे बोलवल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार. मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की सध्या लोक मानसिक आरोग्याविषयी बोलणं टाळतात, म्हणजे आपल्याकडे त्याबद्दल फार कमी बोललं जात. मला असं वाटतं की तुम्ही बोललं पाहिजे. लोकांना असं वाटतं की मानसिक आरोग्याविषयी बोललो तर मला लोक वेडे म्हणतील का? पण तसं नाही आहे. त्यामुळे माझं इथे उपस्थित सर्व प्रेक्षकांना आणि टी व्हीवर पाहत असलेल्या लाईव्ह प्रेक्षकांना माझं सांगणं आहे की तुम्ही बोला, मनमोकळेपणाने बोला. जे काय प्रश्न आहेत तुम्ही मला विचारा, बिंदास विचारा, बोला, मोकळवा, हेच म्हणायचं आहे सर. अजिबात वेळ बोला सर, तुम्ही प्रश्न विचारा, तुम्ही मोकळे व्हा सर. मला एक प्रश्न विचारायचा आहे. मी आहे ना अरुण कदम. अच्छा, ही समस्या आहे? म्हणजे मला कळलं नाही अरुण कदम. नाही, ही समस्या नाही, हे माझं नाव आहे. नाव आहे? ओके ओके. डॉक्टर नमस्कार. दुधी डॉक्टर. सर डॉक्टर दुधी नाही, डॉक्टर दधीच. सॉरी सॉरी सॉरी. ना ना, इट्स ओके. डॉक्टर दुधीच. दूक उगाच लावताय तुम्ही, तसं नाहीये. डॉक्टर दधीच हे आधीच सांगायला पाहिजे ना. मला असं वाटतंय किती वेळ गेला तरी यांना कधीच जमणार नाही. जाऊ दे, तुम्ही फक्त डॉक्टर बोला. हा, तर माझा एक ना महत्वाचा प्रश्न आहे. विचारा विचारा. म्हणजे आंघोळी करताना मी हा म्हणजे सगळ्यात पहिला कुठल्या अवयवाला साबण लावायला पाहिजे? काय म्हणालात मला कळलं नाही. नाही म्हणजे आंघोळीची सुरुवात नेमकी कुठून करायला पाहिजे? म्हणजे बघा, आता मी अशी आंघोळीला सुरुवात करतो चेहऱ्यापासून. ते चेहऱ्यापासून साबण लावायला सुरुवात केली ना तर मग माझ्या डोळ्यामध्ये साबण जातो, मग माझं डोळं चुरू चुरुतो, मग म्हणे जाम त्रास होतो. मग मी काय करतो, असं डोळं बंद करतो ना, मग सगळ्या अंगाला साबण लावतो. पण डोळं बंद केल्यामुळे काय होतं की कुठल्या अंगाला साबण लागलाय, कुठल्या भागाला साबण नाही लागलाय हे मला दिसतच नाही. मग ही माझी अडचण आहे. आणि मग डोळे बंद असल्यामुळे साबण खाली पडला तर तो उचलायला गेलो ना तर उठताना ना म्हणजे डोक्याला असं नळ लागतो. अरे रे रे, असं टनकन असं नळ लागतो. मग मला जाम त्रास होतो. तर मला काय विचारायचं की आंघोळ करताना सगळ्यात पहिलं कुठल्या अवयवाला साबण लावायला पाहिजे? ऍक्च्युली या प्रश्नाचा आणि मानसिक आरोग्याचा काहीच संबंध नाही आहे. नाही कसा? हा, माझ्या बाबतीत पण रोजच असं घडतं का? नाही म्हणजे कसं, रोज आंघोळ करायला गेलो ना तर नुसती चिडचिड. मग डोकं शांत करायला ना बायको टावेल घेऊन आली की मी तिचा हात धरतो आणि तिला आत खेचतो. मग तिची चिडचिड. त्याच्यामुळं नुसता घरात राडा होत असतो. काय समजलं? तर डॉक्टर ह्याच्यावर तुम्ही काय उपाय सांगा? सुरुवातीला जे प्रश्न आलेत मला काय काही सुचत नाही. नाही खरंच, दैनंदिन आयुष्यातले प्रश्न आहेत. नका बोलू हे उगा. हे ह्यावर मी काय उपाय सांगू? तुम्ही
पायापासून सुरुवात करा. ते नेहमीच करतो, पायापासून साबण मी लावतो. बर, पण मला साबण लावलं का घसरून पडतो ना. पायाला म्हणजे इथे नका लावू हो. ए आहे ना पाऊल आहे, पोटरे आहेत, इथून इथून सुरुवात करा. इथून सुरुवात करा तुम्ही. तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचा आहे? म्हणजे म्हणजे छोटासा कि साबण बघा असंपतो खपली काय अशी खाली लावली काय, पण ती लावता लावता ना मध्येच ते हरवते हो. मध्येच ते हरवते म्हणजे हरवते हरवते. मग ती अशी कुठं पडली तर मग खाली पडली काय तर खाली दिसत नाही. मग अंगाला कुठे चिपकले काय बघतो तर ती पण नाही. नेमकी कुठं जाऊन लपते ना तिथे कळत नाही. मग अडचण काय होती, मध्येच कधीतरी असा घाम येतो ना नुसताच फेस येतो. तर माझा असा एक छोटासा प्रश्न आहे की ती खपली नेमकी कुठं लपते. सांगितलं तर बरं. हे काय प्रश्न विचारतायत बघा, ह्या प्रश्नाचा आणि मानसिक आरोग्याचा काहीच संबंध नाहीये. नाही कसा नाही कसा, मला सांगा आपण रोज आंघोळ करतो, समजा आपण जर नीट आंघोळी केलेली नाही म्हणजे साबण बिबन लावून जर आंघोळी केलेली नाही तर आपल्या अंगाला वास येतो, त्याच्यामुळे सामाजिक प्रश्न उभा राहतो. काय जमातलं? आणि कसा आपण समाजात वावरतो आणि आपल्या अंगाला वास येतो त्याच्यामुळे आपल्या मनात नयनगंड निर्माण होतो. नयनगंड नाही त्याला न्यूनगंड असं म्हणतात. न्यूनगंड न्यूनगंड त्याच्यामुळे मानसिक प्रॉब्लेम तयार होतो. काय समजलं? हे कुठे आणलं तुम्ही मला काय कळत नाही. मला वाटतंय यावर उपाय मला असा, आता प्रश्न विचारला उत्तर द्यावं लागेल. तुम्ही दोन साबण वापरा म्हणजे एक हरवला की दुसरा वापरा, एवढं सोपं आहे ते. हे आयडिया सोपी आहे, अजूनपर्यंत आपल्याला कळली पण नाही ती. तर प्रेक्षक पाहिलं का, पाहिलं का म्हणजे आपल्या प्रेक्षकांनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर यांनी दिले, दोन साबण वापरा. मी सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करू इच्छिते की एकदा तरी आंघोळ करताना तुम्ही दोन साबण वापरून आंघोळ करून बघाच. वा वा वा. आता वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. कुणाला अजून प्रश्न विचारायचे असतील तर हात वर करा. माझी रिक्वेस्ट आहे नीट प्रश्न विचारा. विचारा विचारा. यांच्यासारखं नाही म्हणजे. हा म्हणजे तुम्हाला कळलं नाही, माझं वेगळाच प्रश्न आहे, वेगळा आहे माझं, महत्वाचं आहे माझं. विचारा विचारा. माझं कसं आहे सर, मी दिवसातनं दोन वेळा ब्रश करतो. वा वा उत्तम. म्हणजे सकाळचा एकदा करतो ना रातचा एकदा करतो. अरे वा, दोनदा करता का? हा दोनदा ब्रश करतो. तर काय होतंय, रातचा जेव्हा ब्रश करतो नाही मी तो ब्रश वरती जास्त टूथपेस्ट येते. अरे रे रे रे. थांबा, यांच्या आधी रिएक्शन घ्या सगळ्या. हे घ्या. बोलतायत ना ते मध्ये मध्ये का नाही? माफ करा, तुम्ही बोला, माफ करा मला, बोला. म्हणजे काय होते सर, जास्त टूथपेस्ट येते नाही रातची, मग मी काय करतोय रातचं दोन वेळा ब्रश करतोय. मग आता रातचं जर मी दोन वेळा ब्रश केलाय तर सकाळी उठल्यावर परत नाही केला चालतोय का? माझ्या लक्षात आलंय, माझ्या लक्षात आलंय की तुम्ही रात्रीच एकदा दोनदा ब्रश करता. पण आपलं विज्ञान काय म्हणतं की माणसाने माणसाने दिवसात दोनदा ब्रश केलं पाहिजे. सर का तुम्ही रात्रीच दोनदा ब्रश करता, मग सकाळी उठून पुन्हा एकदा ब्रश करावं का? हा प्रश्न तुमच्या मनात आहे. मला वाटतं प्रेक्षक असंच असतं की माणसाच्या मनात असे वैचारिक एक भावनांचे तरंग उठत असतात आणि आपण कुठे जावं काय करावं कळत नाही. दधीच सर, डॉक्टर दधीच सर, या प्रश्नावर काय उत्तर द्याल तुम्ही? मी केस कापले तरी आतून कट मारलाय, काय केलं? फारच उत्तम विनोद करता बरं. हे काहीही प्रश्न विचारतायत तुमच्या लक्षात येत आहे का? काही हे म्हणजे मला ह्या प्रश्नाची अपेक्षा नाहीये. मला हा प्रश्न अपेक्षित नव्हता. म्हणजे जेन्युइन प्रश्न आहे ना माझा सर. काय होतं आता रातचं बी मी टूथपेस्ट लावणार, सकाळचं बी लावणार, मग ती मग माझ्यात निवडगंड निर्माण होतोय सर. निवडगंड नसतो तो, न्यूनगंड असतो. मग काय, मी ह्याच्यावर लय उपाय करून बघितले घरगुती, पण काहीच झालं नाही हो. पण आता काय व्हायला लागलंय माहितीये का, दोन्ही बाजूने टूथपेस्ट बसा बसा बाहेर यायला लागली. दोन्ही बाजूने टूथपेस्ट कशी येईल बाहेर? येते, मी तुम्हाला दाखवायला आणलंय, बघा मी दाखवतो. बघा प्रेक्षक, आपल्या लोकांनी इथे नमुना सादर करण्यासाठी आणले, इथे आपल्याला प्रात्यक्षिक बघता येईल की बसा बसा कशी काय बाहेर येते. बघा टूथपेस्ट आहे नाही, दोन्ही बाजूने बघा, दोन्ही
उलटी बाय दोन्ही बाजू दोन्ही बाजू दोन्ही बाजू बाहेर अरे मूर्ख माणसं दोन्ही बाजूनी कापले म्हटलं दोन्ही बाजूनी बाहेर येईल ना ती सर नाही नाही आय एम सॉरी आय एम सॉरी तू नाही तुम्ही दोन्ही बाजूनी कापलंय ती ट्यूब तर दोन्ही बाजूनी बाहेर येणार ना नाही सर तसं नाही पण मग प्रत्येक वेळेला टूथपेस्टच बाहेर यायला पाहिजे ना कवा कवा केचप बाहेर येते हे काहीतरी वेगळंच आहे वेगळंच आहे केचप बाहेर येते मग सकाळी ब्रश करायला गेलं का नाही अगू अला घ्यायचं होतं केचप आहे मग परत नाश्ता करायला गेलो मी सँडविच खातोय ना नाश्त्याला मग सँडविच करायला गेलो अयो ह्याला टूथपेस्ट लावलीया असं होतंय सर मग तुम्हाला कळतंय का तुम्ही केचपच्या जागी टूथपेस्ट ठेवता आणि टूथपेस्टच्या जागी केचप ठेवता हा तुमचा गोंधळ चाललाय नाही मी दोन्ही मी फ्रीज मध्येच ठेवतोय अरे टूथपेस्ट फ्रीज मध्ये कोण ठेवत मी नाही ठेवायची तोंड वर करून सांगू नका मी ठेवतो फ्रीज मध्ये केचप ठेवा टूथपेस्ट बाथरूम मध्ये ठेवा हे मी काय बोलतोय कुठली चर्चा आहे प्रेक्षक हो पण सर उत्तर देतीलच या प्रश्नाचं बाथरूम मध्ये ठेवलं मग सँडविच करायला का बाथरूम मध्ये जायचोय तिथे लावायचोय सँडविच कसं तिथं बाथरूम मध्ये केचप फ्रीज मध्ये ठेवलंय ना आपण केचप फ्रीज मध्ये ठेवलंय मग सर ते ओळखायचं कसं की कुठला केचप आहे कुठलं टूथपेस्ट आहे ती केचप लाल असतं टूथपेस्ट पांढरी असते आमचं दोन्ही लाल आहे सर सर यांचं दोन्ही लाल आहे सर आमचं दोन म्हणजे मी ती आयुर्वेदिक असत नाही ती स्ट्रॉबेरी फ्लेवरच तसलं वापरतो नाही मग थोडं खाऊन बघा केचप गोड असत टूथपेस्ट वेगळी असते आमचं दोन्ही गोड आहे सर सर यांचं दोन्ही गोड आहे सर मला उपाय सापडलाय काय करा तुम्ही काही काही वेळा ब्रेडवर टूथपेस्ट लावून खा आणि टूथब्रशवर केचप लावून ब्रश करा म्हणजे हाताला ती लावायचं हाताला ती खायचं हा सरांनी उत्तर दिलेलं आहे आपण वळूया आता पुढच्या प्रश्नाकडे या प्रश्नाला आपण खूपच वेळ दिलेला आहे तर लोक तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचे तर हात वर करा एक एक प्रश्न पडलाय म्हणजे जुनियन आहे एकदमच जुनियन आहे माझा प्रश्न म्हणजे चड्डी घालताना माझा बॅलन्स जातो हा म्हणजे असं चड्डी घालताना एक पाय असा वर करतो ना तर मग माझा बॅलन्स जातो त्याच्यासाठी काय करायला पाहिजे आणली चड्डी आणली घातली सांगितलं असतं कशी घालायची एक काम करा मग तुम्ही चड्डी बसून घाला नाही पण बसून घातली तर ती ओली होती बाथरूम मध्ये मी ह्या प्रश्नांची उत्तर द्यायला नाही आलो इथे मी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी मधून रिटर्न आलो माहितीये सर यांना समजावा माहितीये सर पण उत्तरांचं कसं असतं ना प्रश्न आले की आपल्याला उत्तरं सुचतातच म्हणजे परीक्षेला जाताना आपल्याला काय वाटतं की परीक्षेला गेल्यावर बाबा आपल्याला उत्तर आठवणारच नाही मग आपण उत्तर जाऊन काय लिहायचं पण परीक्षेचा पेपर समोर आला की प्रश्न दिसले की आपल्याला उत्तर दिवसायला लागतात ती खुर्चीला लावलेली स्प्रिंग काढा आधी ती त्याच्यावर उडताय मगात पासून माफ करा सर मला एवढंच म्हणायचं तुम्हाला ते प्रश्न आले की तुम्हाला उत्तर आपसुक सुचतंय सर त्या तुम्ही उत्तर मला वाटतं तुम्ही बसलात ना तुम्ही खूप जेन्युइन दिसताय तुम्ही काहीतरी प्रश्न विचारा ना हे पहिल्या लाईनीतले वेगळंच काहीतरी विचारत आहे तुम्ही विचारा प्रश्न विचारायचा आहे हा माझं बसायचं ठरलं होतं फक्त वा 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 माझं सांगितलं ना विचारायचं ए ए बाबा काहीतरी विचार कर तिथे पण नुसता बसलेलाच असतो काहीच करत नाही अरे विचार ना एवढे विचारतात प्रश्न विचारला विचार नाही एखादा बरं मी माझा एक जेन्युइन प्रश्न मी विचारू काय अहो नाही हो तुम्ही जेन्युइनच्या नावाखाली ना नाही म्हणजे मी जेन्युइन काय माझ्या नाकातलं केस पांढरं होता ते डाय कसं करायचं काहीच अर्थ नाहीये या हे संपू आम्ही सांगतोय उगाच काही विचारतायत नाही एक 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 मना माझा एक प्रश्न राहिलाय की कल्ले कापताना ना कधी एक छोटा राहतो एक मोठा राहतो अशा वेळी काय करायचं तू इथून कापून घ्या अख्खा स्वतःला ह्याचा काहीच उपयोग नाही कळतंय तुम्हाला ह्यांना समजावं तुम्ही नाही नाही सर कसं होत आहे त्यांचं की हे मानसिक प्रश्न मानसिक विचार आपल्या शरीरावर आघात करायला लागले ना की मग आपलं शरीर आहे ना ते असं कसं वेडगळच होऊन जातं म्हणजे कसं त्याचा उहापोह करणं म्हणजे कठीणच होऊन जातं सर काही बडबडत आहे शब्द फक्त एकत्र आले ते एकत्र केलेत बडबडत आहे काही काही तर वाक्यांना अर्थ नाही काहीच नाहीये सर तुम्ही सगळं येडगळ बिडगळ काय बोलताय ना तुम्हीच करताय ते सगळं सर
माझं एक विचारायचं राहिलं होतं. वेगळाच प्रश्न आहे, ह्याच्यासारखा नाही. आहे ना विचार, विचार मित्रा विचार. काय सर, मला बनियान घालायची सवय आहे ना. हा, बिंबीत कापूस कसं काय जमा होतो? मस्त प्रश्न, छान मस्त. कापूस कसा तयार होतो? बिंबीत नाही, त्याचे उपयोग आहेत. त्या कापसाची वात कर, त्याने एक दिवा लाव, त्या दिव्यावर मशाल पेटव आणि मशालीने जाळ पोताला, सगळ्यांना जाळा. पहिले हिला जाळा आहे, आले काय ते टोप. रसिक प्रसाद, वा, महिनाभर अंघोळ न करता सुद्धा फ्रेश वाटावा असं पाहिजे. मस्त मस्त, मला खूप मजा आली. रसिका, यू हॅव नेल्ड इट. सुपर केलं. जितकी बावळट दिसतीस त्याच्यापेक्षा दसपटीने बावळट परफॉर्मन्स होता. आज एक वाक्य मी ढापतोच की याची सिरीज व्हायला पाहिजे. त्या कॅरेक्टरमध्ये पोटेन्शियल खूप आहे आणि तू ते हळूहळू डेव्हलप करशील याची मला खात्री आहे. मजा आली तुला आज बघताना. ही जी तीन माणसं होती, या तीन माणसांना या स्किटमध्ये कधीही अल्टरनेटिव्ह नाही. हीच तीन माणसं असू शकतात हे प्रश्न विचारणारी. इतकं ऍप्ट कास्टिंग आहे, इतकं ऍप्ट. क्या बात आहे, वा. मोरे, मला असं वाटतं जेव्हा जेव्हा तू येऊन बॅटिंग करतोस आणि जेव्हा सई तुला म्हणते की माझे डोळे बघा प्लॅटोनिक, वेन यू कम ऑन द स्टेज यू ऑन द स्टेज, असं तुझे डोळे करते ते नयनगंड. आणि सईच जेव्हा गौऱ्याला चार्मर म्हणते तेव्हा माझ्या चेहऱ्यावर जे असतं ते न्यूनगंड. पण फार मजा आली अरुण. ज्या कन्व्हिक्शननी तू मोरे आणि रोहित प्रश्न विचारत होता ते खूप डिफिकल्ट आहे. अप्रतिम, खूप मजा आली. ब्युटिफुल परफॉर्मन्स. बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा एकदा इथे येणार आहेत कपोले नवरा बायको, अर्थात कोकण कोहिनूर ओंकार भोजने आणि जिच्या मॅडनेसला नाही ठाव अशी नम्रता संभेराव. आणि आज त्यांच्यासोबत आहेत दादरचा अमोल पालेकर, ओंकार राऊत आणि संडे हो या मंडे कॉमेडीसाठी तयार ईशा डे. याचा पाठपुरावा पुन्हा एकदा करण्यात येईल असं गृहमंत्रालयात कळवण्यात आलेलं आहे. या होत्या आजच्या बुलेटिन, धन्यवाद. ओके ओके, नाईस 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 नाईस. काहीतरी गडबड आहे एसीची. एसी बदलायला पाहिजे ना सर? सगळंच बदलायला पाहिजे ईशा. आता तुला पण बदलायला पाहिजे. हा, स्लॉट चेंज करतो तुझा मी. काय तुम्ही मला बदलताय? हा, एमएचजे न्यूज बदल पटापट, तरी तुला उशिराच बदलतोय. सर असं का करताय तुम्ही? म्हणजे माझ्या माझ्या जागी नवीन न्यूज रिपोर्टर तुम्ही? ईशा ईशा ईशा, कम ऑन, अति करू नकोस. माझा प्राईम स्लॉट. आय नो इट्स प्राईम स्लॉट, पण चेंज इज द नेचर भाई. असं नव्हतं बरू. आपण न्यूज चॅनल आहोत बरोबर, आपण एकच न्यूज रोज देतो का? नाही की नाही. उलट आपण एकच न्यूज 57 वेगवेगळ्या प्रकारे सांगतो, तरी लोकांना ती एकच न्यूज आहे कळतच नाही. स्टुपिड पीपल. पण मग सर, ती एकच न्यूज 57 प्रकारे सांगण्याची कला माझ्यात आहे ना. मग तुम्ही मलाच का बदलताय? तुला बदलत नाहीये मी ईशा, तुझा स्लॉट चेंज करतोय. देयर इज अ डिफरन्स. ओके, कळतंय मला सर, तुमचा शो चालत नाही म्हणून राग काढताय माझ्यावर. माइंड युअर लँग्वेज, बॉस आहे मी तुझा. आय नो सर, पण काय चुकीचं बोलते का मी? तुम्ही एकाच बाजूने सगळ्या न्यूज दाखवता ना, मग सत्य कळतच लोकांना. ए, सत्य सांगणं आपलं काम नाहीये. आपण जे दाखवतो ते लोकांना सत्य वाटलं पाहिजे, हे स्किल आहे आपलं. कळलं? अँकरचा चेहरा, त्याचं ग्लॅमर, त्याची तिची ब्युटी बघून लोक टी व्ही समोर येतात. कळलं का? न्यूज साठी लोक येत नाहीत, अँकर साठी येतात, मग आपण त्यांना न्यूज सांगतो, हे लक्षात ठेव. आणि तशी तुझ्यातलं नाविन्य आहे ना, आता संपत चाललेलं आहे. लगेच दुसरंच किट आहे. ह्याचा विचार तुम्ही करा, मग व्हेरिएशन आत्तापासूनच दाखवायला लागा, नाही तर माझ्यासारखं होईल. कॅरेक्टर कुठलंही, अभिनय तो. आणि आता मला त्रास देऊ नकोस, मी 5 नवीन मुली इथे बोलवलेल्या आहेत.
मी सिलेक्ट केलेल्या 5 मुली आहेत, बाहेर आहेत, एक एक ऑडिशन कम इंटरव्ह्यू घेणार आहे, अँड इट्स डन. ऑलरेडी आलेत? हा, ऑलरेडी म्हणजे सगळं ठरलेलं होतं. वा सर, वा. सगळं ठरलंय, मला काही माहितच नव्हतं सर. डोंट क्राय लाईक अ स्टुपिड चाइल्ड नाव, आणि ती डबलची नाद घ्या. दिसते ती. हे बरंय, रडायचं पण आहे, काजळ पण जपायचंय, मेकअपला पण काही झालं नाही पाहिजे, करा असं असं करा. काय अस, नाही एक काम कर ना, तू थांब इथे. तुला पण कळू दे नवीन अँकर्स कसे आहेत, नवीन मुली कशा आहेत, नवीन मुलांकडनं पण तुला काहीतरी शिकायला मिळेल. मिळतं काय समीर दादा, हो की नाही? हा, तर थांब इथे, कळलं? सॉरी सर. काय सॉरी? नाही जमणार, मी निघते. इट्स अन ऑर्डर ईशा, इट्स अन ऑर्डर. तू इथे थांब, तू मला सिलेक्ट करायला मदत कर ना. शेवटी तुलाच रिप्लेस करणार आहे ना ती. संपले का तुझे दिवस आता? चल, हा संपले तुझे दिवस. तू आता निवड समितीवर बस, खेळू नकोस आता. ये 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 बस बस. हॅलो जेनिफर. हा, सेंड द फर्स्ट गर्ल इन. नवीन चेहरा, नवीन ऊर्जा, नवीन चॅनल, क्या बात है. सर येऊ का सर? नाही नाही, तुम्ही तुम्ही कोण आहात? तुम्ही आता पाठवा म्हणलेलं त्यांना, त्यांनी पाठवलं. ते नवीन ग्लॅमर, नवीन चेहरा, तो आज का सडा भीषा. एक मिनिट, कोणतरी मुलगी होती. हा नाही, मॅडम येणारच आहेत, फक्त मी मॅडम यायच्या आधी त्यांची ललकारी द्यायला आलो इथं. काय राणी महाराणी आहेत त्या, ललकारी काय? ओळखतो आपण एकमेकांना. हे काय करताय? नाही मला कळणार आहे तुमचे इशारे, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल आता. मॅडम आहेत ना, राणी महाराणी पेक्षा कोण आहेत तुम्हाला कळेल आता. मी बोलू का त्यांना? हा प्लीज प्लीज बोलवा ना. ओके मॅडम. मॅडम आता बोला कसं वाटलं? हे बघा, हे तर गेलेच आहेत. ईशा, व्हॉट इज दिस ब्युटी, काय चेहरा आहे यार. अरे माझीच नजर हलत नाहीये, लोक म्हणजे 24 तास हिलाच दाखवा यार न्यूज चॅनलवर. हिला घेऊन नाही ना मी टीआरपी वर आणला चॅनलचा, नाव बदलीन मी, नाव बदलीन. हाय मॅडम. हाय ओंकार, नाव काय ह्यांचं तुमचं? चांदनी कपूर मॅडम. अच्छा कपूर. नाही म्हणजे नक्की काहीतरी गडबड झाली आहे बहुतेक. हा मराठी न्यूज चॅनल आहे त्याच्यामुळे कपूर नाही, इथे मराठी बोलावं लागतं. तुम्ही निघू शकता. जस्ट शट अप, मी मराठीच आहे. मी असली की मराठी बोलते, माझी मातृभाषा भी मराठीच आहे. सर ईशा, मी जे ऐकलं तेच तू ऐकलंस का आता? काय काय आहे काय हे? तुमचीच निवड आहे सर. आणि तुमची निवड मी वाया नाही जाऊ देणार सर. मग मॅडमचं पक्क समजू आम्ही? नाही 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 नाही, पक्क पक्क सोबत. नाही बाहेर अजून, तुम्ही एक काम करा, तुम्ही बाहेर थांबा, 4 मुली अजून बाहेर आहेत, त्यांची ऑडिशन घेतो आणि मग सांगतो तुम्हाला. बाहेर कोणीच नाही आहे सर. मी त्यांना सांगितलं की सरांनी माझं सिलेक्शन केलेलं आहे. हा, त्याच्यावर त्यांनी खालून वर वरून खाली असं अडे आणलं मला, आणि तुम्हाला घाण घाण शिव्या पण घातल्या त्यांनी. मला एक प्रश्न पडलाय सर, त्यांनी का बरे शिव्या घातल्या तुम्हाला? कारण मुली, मी तू
मी का यांना सिलेक्ट करेन? कारण त्यांचा आवाज स्वर्गीय आहे. म्हटलंय मला खरे. माझे कान तृप्त झालेत हा आवाज ऐकून. तुमचा आवाज गवाय मॅडम. मला सिलेक्ट करतील ना सर? तुम्हाला सिलेक्ट करणार आहेत सर. मग मी पेढे कधी आणू? फक्त पेढे मॅडम, फक्त पेढे आणणार तुम्ही? नाही नाही, मी गुलकंद आणते, कलाकंद आणते. आमच्या गावाकडे ना जिलेब्या पण देतात. पिवळ्या पिवळ्या जिलेब्या. आम्ही हिरव्या खातो. थांबा जरा. ऐका सर, कसं आहे ना, माझं स्वप्न होतं लहानपणापासून कि मी एक मोठे न्यूज अँकर बनायचं. कधीपासून येऊ मी हा मला सर? आतापासून. नाही हो ना सर, तुम्ही मगाशी म्हणालात ना आता तू सिलेक्शन कमिटीवर आहेस, खेळणं बंद कर. आणि त्यात माझाच स्लॉट म्हटल्यावर मी डिसिजन घेऊ शकते ना सर. कळतं तू काय करतेस ती ईशा. मॅडम मॅडम, तुम्हीच तुम्हीच करेक्ट आहात. नाही त्या करेक्ट नाहीयेत. मला तू प्लीज यार बाहेर काढ ना. नाही सर, असं नाही करू शकत तुम्ही. आपण ऑडिशन घेऊया का? ऑडिशन कशाला? सरांना आवडलं तर मी आजपासूनच न्यूज देईन. करायची ऑडिशन मॅडमची? करा ना ऑडिशन करा. अरे कोण आहे? मी मित्र आहे का? मी दारू पितो तुझ्या बरोबर. डोळे काय मारतोस मला? सर दारू पिऊन कुठं मित्र होता येत? चल चल घबरा. आपण एक काम करूया मॅडम, तुम्ही हे तू इथे नका. इथे दिस इज हे घ्या. ती फ्लोअर वर आहे. फ्लोअर वर आहे सर. घ्या. तुम्ही या बातम्या वाचल्यात ना की मग सर सिलेक्ट करतील, मग तुम्ही आजच्या प्राइम स्लॉटला बातम्या देऊ शकता. नमस्कार, मी सगळ्यांची लाकडी अँकर लाकडी चांदनी कपूर. तर रोहन मत्रोलांच्या घरी पडली पोलिसांची धाड. डीसीपी कोटारकर म्हणाले थोडं गरम पाणी द्या, उचकळ्या तोंडाने तिथं उभं राहू नका. डीसीपी कोटारकर म्हणाले का आमचा तपास बॉस सुरू आहे. त्यावर रोहन मल्होत्रा म्हणाले का थोडं ज्येष्ठ मत पण द्या. अरे काय बोलताय तुम्ही? काय बोलताय बाई? सर काय का? अरे तिला सांग ना. ऑडिशन रोहन मल्होत्रा म्हणाले का या प्रकरणाचा आमच्याशी काही संबंध नाही. त्याच्यावर रोहन मल्होत्रांची बायको म्हणाली आमच्या आमच्या अतरंगी भाभीशी तुमचा काय पण संबंध. अतरंगी भाभीशी? अंतर्गत भाभी असं आहे ते. अतरंगी भाभी? आणि मध्ये मध्ये काय बोलता तुम्ही त्यांच्याशी? अशा न्यूज देणार तुम्ही? नॉनसेन्स. कसं आहे ना सर, मला आहे ना गावाकडच्या डॉक्टरांनी सांगितलंय की थोडीशी आवाजाची निगा राखली पाहिजे म्हणून. अरे कुठल्या डॉक्टरांनी सांगितलंय आवाजाची निगा राखायला? नापास झालीयस तू ऑडिशन मध्ये. निकल, तू अँकर बिंकर काय होऊ शकत नाहीस. चिडू नका सर, चिडण्यासाठी मी आहे. तू मग निघ. निघ निघ इडियट. मॅडम तुम्ही तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मॅडम मॅडम बाहेर काढा. आपण गावाकडे जाऊ, तिकडे आपण न्यूज चॅनल सुरू करू, मी बातम्या लिहून देईन. तुम्ही हात शोधू नका. हे सगळं बाहेर करा, बाहेर करा हे सगळं. तिकडे तिकडे आम्ही आमचा न्यूज चॅनल काढू, आम्ही आमच्या बातम्या देऊ. जेव्हा आम्ही हिट होऊ ना सर, तेव्हा याल तुम्ही आमच्या माग माग. जा जा. यांच्या नादी लागून माझा पार घसा बसला. मला तुझा घसा बसलेला होता का? मला सांगते ही हे ठेवून जाऊ कसं. मॅडम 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 ईशा हसू नकोस, प्राइम टाइमच्या न्यूज ची तयारी कर आता. मी ए कर ना बाई, कर ना. नक्की? हो नक्की. लोक असतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं ईशा विशेष मध्ये. तर आजच्या हेडलाईन आपण ऐकूया. बघूया आपण काय काय न्यूज. काय करतेस ईशा, असं नको बोलूस यार. असं कसं सर, मला लय आवडलाय आवाज. जॉब जाईल ईशा. सर जॉब जाऊ दे, पण प्राइम टाइमच्या न्यूज अशाच पाहिला. अरे यार तू गप्पर ना ईशा, असं नको देऊस यार. प्लीज यार तुमच्या चॅनलची हिट लाईक आहे सर, आता असंच करा. वंडरफुल. नमा, आजचं तुझं चालणं विशेष दिलखेच होत. दिलखेच हा एकच शब्द त्याला जाऊ शकतो. ओंकार राऊत
मजा येते तुझं काम बघताना दिवसेंदिवस. ओमकार भोजने ॲज युजुअल फॅन्टॅस्टिक. ईशा मजा आली. थँक्यू सो मच. लवली परफॉर्मन्स. सई कडक परफॉर्मन्स होता. नमा न्यूज अँकरच्या ऑडिशनसाठी क्राऊन वगैरे घालणारी तूच असशील. फार मजा आली. मस्त. Thank you.